ते केमिकल इकडे सगळीकडे लागणार एवढ्या भागात. आणि समजा आपण जेव्हा वॉटर वॉश करणार, वॉटर वॉश झाल्यावर तुमचं सगळं क्लीन वेल्डिंग वेल्डिंग साफ झालं, ज्याच्यावर जे पाणी असणार त्याच्यानुसार पाणी येणार, ते खाली पडणार ना, ते रस होऊन पिवळं निघणार खाली. आणि ते पॅसेशन करणार तेव्हा पूर्ण तुमचा रस निघून जाणार. आणि जेव्हा परत पाणी करणार ना, पाणी मारणार पॅसेशन झाल्यावर, तेव्हा ते इथं पाणी असतं, ते दोन दिवसांनी जेव्हा एक दिवसांनी बोला जेव्हा सुकत जातं ना, तसं ते पिवळं असं खाली उतरणार. ते खाली उतरलं पिवळं तर काय करायचं, एक कॉटन वाईसमध्ये ते हँडग्लोव्ह घालून पॅसेशन त्याला भिजवायचं आणि तेवढा भाग फक्त पुसून घ्यायचा, ते रस निघून जाणार. बरं, हे तर काळा राहिला हो, हे आतमध्ये हात जात नाही ना, भारी आहे ना, तर बाहेर काढा तो. ओके, चालेल.